जेव्हा ते भेटतात, शब्दाविण संवाद साधतात. नजरेला नजर भिडताच लाजेच्या कळा फुलतात. जणू जग सारे स्तब्ध, शब्द सारे मुके होतात. आकाश भकास असताना देखील सरी जोमाने बरसतात. वाऱ्याची झुळूक येताच काळेभोर तिचे केस उडतात. हळूच त्याची बोटं अलगद ते बाजूला करतात. मंद वाऱ्याच्या स्वरात देखील प्रीतीची वादळे मनी उठतात. न बोलता काही, डोळे खूप काही बोलून जातात. प्रेमात बुडायला त्यांना सागराची गरज लागत नाही. प्रेमात उंच उडायला त्यांना पंखांची गरज लागत नाही. एकमेकांची साथ असताना त्यांना कशाचीच उणीव भासत नाही. मने इतकी जुळली आहेत की बोलायला शब्दांची गरजच लागत नाही. सप्तरंगी इंद्रधनुष्यातले रंग साथ नसताना फिके वाटतात. शिळाच्या वाटा सुद्धा साथ असताना कापसासारख्या मऊ वाटतात. कोकिळेची गाणी साथ नसताना बेसूर वाटतात. आयुष्यातले सारे क्षण त्यांना एकमेकांसोबत जगावेसे वाटतात. आज प्रियकराने त्याच्या प्रेयसीला त्याच्या प्रेमाची अमूल्य निशाणी दिली. गुडघ्यावर बसून हातात हात धरून सुवर्ण ती अंगठी तिच्या बोटात घातली. प्रेयसीचे मन जणू नभी विहरू लागले. हर्षामुळे मुखातून तिच्या शब्दच फुटत नव्हते. उत्तर तिचे होच होते, पण हसू की रडू कळत नव्हते. सुखाच्या त्या लहरीमुळे डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिला विचारून चूक तर नाही केली, शंका त्याच्या मनी आली. तिच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याच्या मनाला हुरहुर लागली. तेवढ्यात तिला अजून स्वतःला सावरत आय लव्ह यू टू म्हणाली. हर्षाच्या पावसात जणू अवघी अवनी चिंब भिजली. हळूच त्याने घाबरत घाबरत अलगद तिला मिठीत घेतलं. तिने स्वतःच्या आत्म्याला जणू त्याच्या हृदयाला अर्पिलं. दोघांच्या मनमोहक मुखावर निखळ हास्याचा अंश उमटला. गालावर लाजेची लाली पसरली. मनी अमूल्य आनंद दिला. त्याने तिला आश्वासन दिले, आपले प्रेम आहे निरंतर. मेघ आणि वर्षा, कुसुम आणि सुगंध, तशीच आपली साथ आहे अजरामर. तशीच आपली साथ आहे अजरामर. स्वप्नांच्या हिंदोळ्यावर स्वार होऊन ते उंच झोके घेत होते. एकट्या प्रेमाच्या बळावर जणू अवघे विश्व जिंकायला निघाले होते. दिवस जसे उलटत गेले तिने ठाम निश्चय केला. तिच्या खऱ्या प्रेमाबद्दल घरच्यांना तिने सांगितले. तो मुलगा आपल्या लायकीचा नाही असं म्हणून तिच्या खऱ्या प्रेमाला घरच्यांनी साफ नाकारले. अचानक जणू उजेडावर काळोखाने मात केली. अचानक जणू हसऱ्या क्षणांनी तिची साथच सोडून दिली. डोळ्यातलं पाणी अटेपर्यंत त्याच्यासाठी ती रडत राहिली. तिचे वचन निभवायची वेळ आली आहे म्हणून ती त्याच्याकडे जायला निघाली. तुझ्यासाठी काहीही सोडू शकते हे सिद्ध करायची वेळ आली आहे. ती दिलेली सारी वचने आज निभवायची वेळ आली आहे. तो म्हणाला, माझं अवघं आयुष्य आहे माझ्यासमोर. तुझं ओझं आत्ता नकोय मला. सारं काही विसरून मी माझ्या वाटेवर जातो, तू तुझ्या वाटेवर जा. या जगात सारी माणसे उत्तम अभिनेते असतात. चेहऱ्यावर नि व्यक्तिमत्वावर मुखवटे घालून फिरतात. प्रेमाची सारी आश्वासने, वचने तात्पुरती होती. तो खरा कसा आहे प्रेमाच्या प्रवाहात ती कधी ओळखूच नाही शकली. आठवतो तो पहिला दिवस जेव्हा ते भेटले. त्या दिवसानंतर रोज ते भेटत राहिले. एकमेकांशी बोलताना जणू सारे काही विसरून जायचे. एकमेकांसोबत असताना कशाचेच भान नाही उरायचे. त्याच्या चेष्टेवर मुद्दाम ती नाराज व्हायची. त्याच्या पाचकळ विनोदांवर त्याला बरं वाटावं म्हणून ती हसायची. आता जणू हसरी उषा एक कठोर निशा झाली. आता फक्त दुःख देणारी पोकळ नाती उरली. अश्रू पुसत ती म्हणाली, तू माझ्यावर प्रेम कर, नको करूस. आपल्या दोघांच्या वाटचं प्रेम मी एकटी तुझ्यावर करेन. तू आत्ता बदललास की असाच होतास माहित नाही, पण तुला माझ्या प्रेमाची जाणीव होईपर्यंत तुझी वाट मी नक्की बघेन. तू दिलेली ही अंगठी आता माझ्या हृदयाचा भाग झाली आहे. आता तुला विसरणं मला शक्य नाही. तू दिलेले अविस्मरणीय क्षण आयुष्य काढायला पुरे आहेत.
तुझ्यासाठी कदाचित होता, पण माझ्यासाठी प्रेम हा टाइमपास नाही. अश्रू पुसत ती मागे वळली. प्रेमात तिचा पराभव झाला. कुठेतरी ती हरवली होती तेवढ्यात मागून एक आवाज आला. अगं, मला माफ कर. तुझ्या प्रेमाची फक्त परीक्षा मी घेतली. ती आश्चर्याने मागे वळली आणि त्यांच्या नात्याला नवी सुरुवात झाली.